पारनेर तालुक्यातील ढवळपुरी फाटा येथे अज्ञात व्यक्तीने लावलेल्या आगीमध्ये नगर कल्याण या राष्ट्रीय महामार्गावरील झाडे जळून भस्मसात झाली आहेत। दरम्यान अज्ञातांचा शोध घेऊन त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी ढवळपुरी फाटा आणि माळकूप ग्रामस्थांनी केली आहे। पारनेर तालुक्यातील ढवळपुरी फाटा इथे अज्ञात व्यक्तीने लावलेल्या आगीमध्ये नगर कल्याण या राष्ट्रीय महामार्गावरील झाडे जळून भस्मसात झाली आहेत। ढवळपुरी फाटा येथील नगर कल्याण या राष्ट्रीय महामार्गाजवळ अज्ञात इसमाने लावलेल्या आगीमध्ये रस्त्याच्या कडेला राष्ट्रीय महामार्गाच्या हद्दीमध्ये असणारी अनेक झाडे जळून खाक झाली आहेत। झाडांची निगराणी ही अशोक कंपनीकडे आहे, मात्र संबंधित अधिकारी आशिक मेटकरी यांना संपर्क केला असता त्यांनी उडवडीची उत्तर दिली आहेत। शिवाय अरेरावीची भाषा देखील केली आहे आणि जबाबदारी झटकत आमच्या वरिष्ठांना कळवा असं सांगितलं आहे। दरम्यान ढवळपुरी फाटा आणि माळकूप ग्रामस्थांच्या वतीने आग लावणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी माळकूपचे सरपंच संजय काळे यांनी केली आहे। या प्रसंगी प्रतिक्रिया देताना काय म्हणाले सरपंच संजय काळे पाहूयात। आज माळकूप ग्रामपंचायतीचा सरपंच या नात्याने आज आमच्या गावात ढोपरी फाटा या परिसरात हायवे टच जे अज्ञात व्यक्तीने जी आग लावली त्यात बरेचसे एक रोडच्याकडे जे झाडं जळालेले आहेत, तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे दुर्लक्ष केलेले आहे, ते कोणी पाहायलासुद्धा नाही आलेले। त्याच्यामुळे ती सार्वजनिक बांधकामचं काम होतं का, किती झाडं जळाले काय त्यांनी हे सुद्धा पाहिलेलं नाही। आणि मी वारंवार पत्रव्यवहार करूनसुद्धा ढोपरी फाटा या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकावं अशी विनंती केली होती, कारण की ढोपरी फाटा ह्या परिसरात भरपूर ॲक्सिडेंट झालेले आहेत, भरपूर म्हणजे 100 ते 125 ॲक्सिडेंट झाले, कायम ॲक्सिडेंट होतात। तरी त्यांना वारंवार पत्रव्यवहार करूनसुद्धा तोंडी सांगूनसुद्धा मोबाईलवर सांगूनसुद्धा ते साहेब लोक विचारात न घेता त्यांनी विचारातसुद्धा घेतलेलं नाही, त्याच्यामुळं यांच्यावर कठोर कारवाई व्हावा, यांची चौकशी लावा। विनोद गायकवाड, C24 तास, पारनेर। सबस्क्राइब करा C24 तास यूट्यूब चैनल वर आणि बेल आयकॉन वरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी।